आणि सलामीच्या जोडीकडे दमखम दाखवला जातोय. आपली पॉवरफुल हिटिंग दाखवली जाते, ज्यांच्या माध्यमातून निश्चितच आपल्या स्पर्धेमध्ये आपलं एक पाऊल विजयाच्या समीप नेलं जातंय. आणि गोलंदाज आहे तो बंटी ओढे. बंटी ओढेवरती भरोसा आहे मित्रांनो. बंटी ओढे असा गोलंदाज आहे जो सामन्याला निश्चितच एक वेगळं वळून देऊ शकतो. हो, या वेळेला ब्लॉक होल मध्ये टाकलेला चेंडू, यॉर्कर लाईनचा चेंडू, जो नीटचा चेंडू समजत नाहीये. निश्चितच पुन्हा एकदा बंटी. आता मात्र बंटी खराब चेंडू फेकतोय. हो, चेंडू घोषित केला पंचांनी. आपण अत्यंत चौरसीचा सामना, अत्यंत रोमहर्षक लढत, काटेकी टक्कर म्हटलं पाहिजे, कारण दोन्ही संघांना विजय महत्वाचा आहे. आणि या ठिकाणी पंचांचा निर्णय येतोय. फलंदाज कौस्तुभ मात्र मैदानाच्या बाहेर येतोय आणि नवीन त्याची जागा घेण्यासाठी येतोय तो नवीन फलंदाज TCC कोचांबे संघाकडून सिद्धार्थ. या आधी करिश्मा केला होता तो सिद्धार्थ यानं. आता गरज आहे सिद्धार्थच्या बॅट मधून एक आकर्षक फटकेबाजी, पण समोर मात्र बंटी. काय फटका मारला मित्रांनो, पण सार्थक च्या माध्यमातून पुन्हा एकदा चेंडू अडवला जातोय. सार्थक कडून हा चेंडू एक चांगल्या पद्धतीने अडवला जातोय आणि पुन्हा एकदा गोलंदाजीच्या हातामध्ये सिद्धार्थ मात्र या ठिकाणी जाळीमध्ये बसला जातोय. बंटी मात्र या ठिकाणी थोडीशी अडचण निर्माण करतोय. सल्ला दिला जातोय. निश्चितच आपल्यावरचा दबाव आपण गोलंदाजाला हवी करू द्यायचं नाहीये, आपण फ्री माइंडनी खेळायचंय. निश्चितच या ठिकाणी नवीन फलंदाज येतोय तो आर्यन. 8 चेंडू मध्ये 15 धावांची गरज. आर्यन मात्र येतो स्ट्राईक साठी. ओ, आर्यन पुन्हा एकदा बाद होतोय. एका बाजूला मात्र परेश दादा टाकळे याला एक हाती बघावं लागतंय. समोरची पडझड रोखायची असेल तर त्याला या ठिकाणी निश्चितच थोडासा कान मंत्र देणं गरजेचं आहे. थोडस विचार मंथन होतंय आणि नवीन फलंदाज येतोय. कोण आहे नवीन? सोहम. बंटी मात्र एका बाजूला सुरेख गोलंदाजी करतोय. काय गोलंदाजी केला मित्रांनो, प्रत्येक चेंडू वरती हॅट्रिक साधलेली आहे. 3 चेंडू वरती सलग 3 विकेट घेतलेल्या आहेत. आतापर्यंत मित्रांनो 4 चेंडूवरती 4 गडी बाद केले आहेत. अव्वल दर्जा. असं म्हटलं जातं की TCC कोचंबे या संघाचं कंबरड मोडलंय, कारण कमबॅक करायला खूप उशीर होतोय. कारण नॉन स्ट्रायकरला असलेला परेश दादा टाकळे मात्र एक हाती ही पडझड पाहत राहतोय. निश्चितच आम्हाला अशी माहिती मिळते, आदरणीय लाईव्ह करणारे आमचे मित्र दादा मयेकर दादा यांच्या आतापर्यंत या संपूर्ण स्पर्धेमधली एक मोठी षटक ज्याच्याकडून फेकलं गेलं, निर्धाव षटक आणि 4 गडी बाद करण्याचा पराक्रम बंटी होडेनं आपल्या खात्यामध्ये ओढवून घेतला. शेवटचं षटक सत्यवान. वाईट चेंडू घोषित केला मित्रांनो. जे बंटीनं केलं त्याच्यावर पाणी फेरलं जातं का पाहायचंय, पण जोपर्यंत परेश दबाव दबाव, पण या दबावामध्ये बघूया काय घडतंय. होय जाऊन
अडचण नाही.